आमची डायरेक्ट म्हणजे 6 ते 8 ड्युटी असते, त्याच्यानंतर आमची ड्युटी स्वतः बोललो सगळं कर्मचारी म्हणतील साहेब सगळं कर्मचारी म्हणजे तुमचे 6 ते 8 असते म्हणजे रात्री तो कोण जाईल तसं सांगा म्हणा बा. बोलला नाही साहेब तुम्हाला पण तो ऑपरेटर डायरेक्ट असा बोलल्यानंतर मी तर एवढा कावलो होतो डोक्याले की म्हटलं राजा असा बोलत असते का कमीत कमी येतं रात्री 12 केलाय ना, कामही केल्यात ना आम्ही नाही. पण तुम्ही काय होते पण काय होते फॉल्ट आपल्या सापडतच नाही त्याला आम्ही एकदम हे नाही. तुम्ही सांगा ना साहेब, आम्ही